नमस्कार. मी रवींद्र टोपरे, राहणार चिपळूण, महाराष्ट्र, रत्नागिरी. ट्रिपल एम ह्या संकल्पनेमध्ये मी 2 महिन्यापासून पार्टिसिपेट आहे. 2 महिने पार्टिसिपेट आहे. त्यानंतर मी ट्रिपल एम ही संकल्पना समजून घेतली व समजून घेतल्यानंतर समजून घेतल्यानंतर ती कंपनी नसून तिची एक सिस्टम आहे हे मी समजलं. आणि आपली वेबसाईट बघण्यासाठी कम्प्युटरवरती आपण वेबपेजवर www.triplmindia.in ही वेबसाईट एंटर करायची आहे. त्यानंतर ह्या वेबसाईटवरती आपल्याला पूर्ण इंडियाची माहिती दिलेली आहे, इंडियाची माहिती. त्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी लॉग इन इंटू व्हर्च्युअल अकाउंटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ईमेल आय डीच्या ठिकाणी आपला ईमेल आय डी जो क्रिएट केलेला असतो त्या ठिकाणी क्रिएट आय डी टाकायचं आहे. त्यानंतर जो काही आपला पासवर्ड असेल तो पासवर्ड टाईप करायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर अटेन्शन तिथं प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर आपल्याला आपल्या डेस्कटॉपवरती पूर्ण माहिती मिळते, कोण बाय केले, कुणी सेल मावरो केले. त्यानंतर डेस्कटॉप आहे, पार्टिसिपेंट, रेफरलला आपल्याला आपले लिंक्स जे जॉईन केलेले असतात ते आपले लिंक्स सगळे आपल्याला ह्याच्यावरती समजतात, जे आपण डायरेक्ट केलेलं असतं. त्यानंतर जी आपली काही मावरो आहेत, मावरोची जी काही व्हॅल्यू झालेली आहे ती व्हॅल्यू आपल्याला ह्याच्यामध्ये पूर्ण समजते. त्यानंतर अकाउंटमध्ये सिस्टम अकाउंट आणि पर्सनल अकाउंट ह्याच्यामध्ये आपलं बँक अकाउंट इन्फॉर्मेशन करायची आहे, बँक पर्सन हे करायचे. त्यानंतर डेस्कटॉपला क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती गेट प्रोव्हाइड हेल्प आणि गेट वेल असे 2 ऑप्शन असतात. त्यानंतर बाय मावरो करायचं आहे. बाय मावरोला क्लिक केल्यानंतर ॲक्सेप्ट करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तिथे यू हॅव बँक अकाउंट ट्रिपल एम ह्याला करायचं ना, बँक अकाउंट बेसिकली बँक अकाउंट ट्रिपल एमला हे करायचं आहे. त्यानंतर परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथे इंडियन रुपीजला क्लिक करायचं आहे. इंडियन रुपीज केल्यानंतर यू हॅव कॅश ओनली, त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनला परत क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शन केलं तर आपल्या ह्याच्यातलं कुठलंही असेल ते बँक अकाउंट आपलं सिलेक्ट करायचं आहे. बँक अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर परत नेक्स्ट करायचं आहे. आणि नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथे कमीत कमी 5,000 ते जास्तीत जास्त 50,000पर्यंत आपण मावरो चढवू शकतो. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रेफरलच्या ठिकाणी 30% इथे परत 5,000 रुपये जी काय आपण अमाऊंट आहे ना ती परत हे करायची आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. ओके. त्यानंतर परत आपण डेस्कटॉपवर गेल्यानंतर दुसरं एकदा गेट हेल्प. त्यानंतर 1 महिना झाल्यानंतर आपण परत सेल मावरो करू शकतो. सेल मावरोसाठी आपल्याला आपलं जे बँक अकाउंट जे हे केलेलं असतं ते बँक अकाउंट रजिस्टर असतं ते हे करायचं आहे, त्या दाखवायचं आहे. त्यानंतर परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपले जे काही मावरो झालेले असतील ते इथे आपल्याला ह्याच्यामध्ये समजतील. जे काही रेफरलचे असतील ते रेफरलचे बोनस असेल ते सगळं आपल्याला ह्याच्यावरती डेस्कवरती समजतं आहे. त्यानंतर नेक्स्ट केलं की नेक्स्ट केल्यानंतर जेवढी काही अमाऊंट असेल ती आपली सेल होते आणि आपल्याला ती 5-6 दिवसामध्ये आपल्याला ती मिळून जाते. अशा प्रकारची माहिती ही पूर्ण डेस्कटॉपवरती दिलेली आहे. पण मी अशा प्रकारे नेटवरून बरीचशी माहिती घेऊन मित्रांकडून वगैरे अशा प्रकारे ही माहिती आहे. आणि मला लवकरात लवकर मॅनेजर बनवा ही माझी विनंती.